हॅलो फ्रेंड्स, आपण लाईन टू लाईन NCERT रीडिंग, टीचिंग आणि एक्सप्लेनेशन करतो आहे, पण मराठीमध्ये. तर प्लीज तुमच्या ज्या कुठल्या फ्रेंड्सला मराठीमध्ये नीट बायोलॉजी अपेक्षित आहे त्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. रीडिंग प्लस टीचिंग, जसं की मी मागच्याही लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे की लाईन टू लाईन NCERT जर तुम्ही गेलात बायोलॉजीशी रिलेटेड तर तुम्हाला 360 आउट ऑफ 300 मार्क्स आरामात पडू शकतात. जर तुम्ही लाईन टू लाईन गेलात, कन्सेप्च्युअली ईच अँड एव्हरी कन्सेप्ट जर तुमची बायोची क्लिअर झाली तर तुम्ही आरामात 300 मार्क्स स्कोअर करू शकता. आता आपण बघायचं आहे, आपल्याला बघायचं की एखादा सजीव म्हणजे नेमकं काय. एक्झॅक्टली बायोच्या लेवलला जर बघितलं तर व्हॉट इज अ लिव्हिंग बिंग याच्याविषयी अतिशय डिटेलमध्ये आपण जाणार आहोत. लहानपणापासून आपण जे आपल्या सायन्सच्या बुक्समध्ये ऐकत आलोत की येस ग्रोथ इज द डिफायनिंग प्रॉपर्टी, येस रिप्रोडक्शन इज द डिफायनिंग प्रॉपर्टी वगैरे वगैरे, तर त्या सगळ्यांनाच आज आपल्याला क्रिटिसाइज करायचं आहे. ते सगळ्या डेफिनेशन्स कितपत करेक्ट ठरतात हे आपल्याला बघायचं आहे. वेन वी ट्राय टू डिफाईन लिव्हिंग वी कन्व्हेन्शनली लुक फॉर डिस्टिंक्टिव्ह कॅरेक्टरिस्टिक्स एक्झिबिटेड बाय द लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. डिस्टिंक्टिव्ह कॅरेक्टरिस्टिक म्हणजे कसे, जे आपण आतापर्यंत बघत आलो आहोत त्या कॅरेक्टरिस्टिकला आपण लिव्हिंग बिंगशी रिलेट करू शकतो किंवा करत आलो आहोत. पण आता ते कितपत करेक्ट ठरते हेच आपल्याला या लेक्चरमध्ये बघायचं आहे. आहेत ग्रोथ, रिप्रोडक्शन, ॲबिलिटी टू सेन्स द एन्व्हायरमेंट, माउंट सुटेबल रिस्पॉन्स टू कम टू आवर माइंड इमिडिएटली ॲज युनिक फीचर्स ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. ओके, ग्रोथ वाढ ज्याला आपण म्हणतो, रिप्रोडक्शन प्रजनन ही पण एक युनिक प्रॉपर्टी मानली जाते. ॲबिलिटी टू सेन्स द एन्व्हायरमेंट म्हणजेच कॉन्शियसनेस, म्हणजेच रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युली. आता एन्व्हायरमेंटला सेन्स करायचं म्हणजे काय, वातावरणामध्ये होणारे जे बदल आहेत त्याला रिस्पॉन्ड करणे म्हणजे दॅट इज इमिडिएट रिस्पॉन्स टू द एन्व्हायरमेंट. सेन्स द एन्व्हायरमेंट म्हणजे सपोज आता थंडी वाजते तर आपण लगेच स्वेटर घालतो, गरमी होते आपण लगेच फॅन चालू करतो. आता हे झालं माणसाच्या विषयी. पण इतर ऑर्गॅनिझमच्या विषयी जरी आपण बघितलं तर सपोज एखादी गाय उन्हात फिरते आहे पण तिला जर का चटके बसत असेल तर ती लगेच सावलीला जाते. दिस इज द रिस्पॉन्स टू द एन्व्हायरमेंट. किंवा एखादा झुरळ आहे, जर आजूबाजूला त्याच्या आपल्या पायांचा आवाज गेला तर आपण जर पाय आदळले तर लगेच सटकतो बाजूला. हे काय आहे, इट इज द रिस्पॉन्स टू द चेंज इन द एन्व्हायरमेंट. वातावरणामध्ये होणाऱ्या बदलाला दिलेला रिस्पॉन्स. ओके, तर हे आणि याच्यासोबत अजून सुटेबल रिस्पॉन्स कम आउट आवर माइंड इमिडिएटली ॲज युनिक फीचर्स ऑफ द लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. इमिडिएट रिस्पॉन्स ज्याला आपण म्हणतो, सपोज तहान लागली, पाणी पिलं, भूक लागली, जेवण केलं, एखादं प्राणी असू द्या, एखादं झाड असू द्या, त्यालासुद्धा आपल्या फूड रिक्वायरमेंटची जाणीव असते, त्याला तो सेन्स दिलेला आहे निसर्गतःच, आणि यालाच आपण क्विक रिस्पॉन्स असं आपण म्हणू शकतो. ओके, वन कॅन ॲड a few more features like metabolism, ability to replicate, self-organize, interact and emergence to this list. Let us try to understand each of these. आता याच्यामध्ये काही अजून ॲडिशनल गोष्टी आपण ॲड केल्या आहेत, जसं की मेटाबॉलिझम आहे. मेटाबॉलिझम काय आहे ते पुढच्या लाईन्समध्ये आपण बघणारच आहोत. ॲबिलिटी टू रिप्लिकेट, सेल्फ रिप्लिकेट, स्वतःच कॉपीज तयार करणे. बघा आता इथं एक एक्झाम्पल, कॉपीज तयार करणे. बघा आता इथं एक एक्झाम्पल घ्यायचं झालं तर व्हायरसेसला आपण काय म्हणलेलं आहे, इट इज अ नॉन लिव्हिंग बिंग. म्हणजे त्याला धड लिव्हिंगही मानलं जात नाही, तर खरं तर त्याला नॉन लिव्हिंगच मानलं जातं. पण ते काही प्रॉपर्टीज लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या दाखवतं ज्याच्यामध्ये सेल्फ रिप्लिकेशन येतं. बरोबर आहे. सेल्फ रिप्लिकेशन म्हणजे स्वतःच्या कॉपीज तयार करणे. सेल्फ ऑर्गनाईज आता हे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. स्वतःच जे काही पाहिजे जीवन जगण्यासाठी ते सगळं ऑर्गनाइज्ड करून ठेवलेलं आहे प्रत्येक ऑर्गॅनिझमच्या बॉडीमध्ये. मग ती छोटीशी मुंगी असो, मोठा असा ब्लू व्हेल असो, एखादं आंब्याचं झाड असो, एखादी छोटी गवताची काडी असो, काहीही असो, त्यांच्यामध्ये त्यांची सेल्फ ऑर्गनायझेशन रेग्युलेटेड फॉर्ममध्ये अतिशय युनिक लेवलला, अतिशय बॅलन्स्ड फॉर्ममध्ये ह्या गोष्टी निसर्गानं चालू ठेवलेल्या आहेत. ते खूप महत्त्वाची प्रॉपर्टी आहे लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सची. ओके, इंटरॅक्ट, आतल्या आत होणारं इंटरॅक्शन ऑर्गन लेवलला, टिश्यू लेवलला, सेल्युलर लेवलला, सेल ऑर्गॅनिली लेवलला, हे इंटरॅक्शन फक्त आणि फक्त लिव्हिंग ऑर्गॅनिझम्समध्येच दिसू शकतं. ओके, अँड
लेट अस ट्राय टू अंडरस्टँड ईच ऑफ दीज. आता या प्रत्येक लिस्टमध्ये जे काही दिलेलं आहे त्या सगळ्यांविषयी आपल्याला एक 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 करून बघायचं आहे. ओके. ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स ग्रो. इन्क्रीज इन मास अँड इन्क्रीज इन नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स आर ट्विन कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ग्रोथ. आता ग्रोथ एक्झॅक्टली कशाला म्हणायचं आहे? मास वाढला, वस्तुमान वाढलं, आकार वाढला, व्हॉल्यूम वाढला, आकारमान वाढलं की आपण म्हणतो की त्या इन्क्रीज इन नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स, संख्या वाढणे, यालाही ग्रोथ कन्सिडर केलं जातं सेल्युलर लेवलला. आता एखादा माउंटेन आहे, सपोज डोंगर आहे, त्याच्यावर परत लावा पडला, परत त्याची साईज वाढते, परत लावा पडला, परत त्याची साईज वाढते, परत लावा पडला, परत त्याची साईज वाढते. तर हे सगळं इन्क्रीज इन मास अँड इन्क्रीज इन व्हॉल्यूम इज कॉल्ड ॲज ग्रोथ. ग्रोथच्या ह्या दोन ट्विन कॅरेक्टरिस्टिक्स आहे. ट्विन म्हणजे दोन, म्हणजे वस्तुमान वाढणे आणि दुसरं आहे इन्क्रीज इन द नंबर, संख्या वाढणे. कशाची संख्या? सेल्युलर लेवलला जर विचार केला तर सेल्सची संख्या वाढणे, यालासुद्धा ग्रोथ कन्सिडर केलं जाऊ शकतं. मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम ग्रोज बाय सेल डिव्हिजन. इन्क्रीज इन नंबरचं एखादं एक्झाम्पल घ्यायचं झालं तर पॉप्युलेशन ग्रोथ. पॉप्युलेशनची जी ग्रोथ आहे ती नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल इन्क्रीज होतील तसतशी आपण काउंट करत जातो. ओके. मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम ग्रोज बाय सेल डिव्हिजन. In plants, this growth by cell division occurs continuously throughout their lifespan. ओके. मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझममध्ये सेल डिव्हिजन होतं, सेल डिव्हिजन झाली कीच ग्रोथ होते. जसं आपण आत्ताच बोलतो की मास आणि व्हॉल्यूम इन्क्रीज होणे. मग एखादं छोटं बाळ आहे ते जेव्हा एखाद्या पूर्ण माणसामध्ये किंवा पूर्ण बाईमध्ये जेव्हा कन्वर्ट होतं तेव्हा एक्झॅक्टली काय होऊ लागलं? दॅर इज इन्क्रीज इन मास, दॅर इज इन्क्रीज इन व्हॉल्यूम. म्हणजेच आपण म्हणतो की ढोबळमानाने आपण त्याला म्हणतो की इट इज ग्रोथ, राईट. इन प्लांट्स दिस ग्रोथ बाय सेल डिव्हिजन ऑकर्स कंटिन्युअसली थ्रू आउट देअर लाईफस्पॅन. लाईफस्पॅन म्हणजे त्याचं पूर्ण आयुष्य, थ्रू आउट म्हणजे संपूर्ण आयुष्यभर त्याच्यामध्ये अशा प्रकारचे सेल डिव्हिजन होऊन कंटिन्युअसली लाईफस्पॅन संपेपर्यंत हे सेल डिव्हिजन प्लांट्समध्ये चाललेलं आहे. ओके. इन ॲनिमल्स दिस ग्रोथ इज सीन ओनली अप टू सर्टन स्टेज और सर्टन एज. ॲनिमल्समध्ये मात्र काही ठराविक पिरियडपर्यंत ग्रोथ होते, त्याच्यानंतर ग्रोथ होणं बंद होऊन जाते. पण याचा अर्थ हा नाही आहे की सेल डिव्हिजन थांबतं. सेल डिव्हिजन चालू आहे, बट दॅर इज नॉट इन्क्रीज इन द व्हॉल्यूम ऑफ दॅट ऑर्गॅनिझम. जसं आपला जर विचार केला ह्युमन बिंग्सचा तर 18 ते 20 वर्षापर्यंत साधारणतः ग्रोथ होते आपली. त्याच्यानंतर एक बॉडीला एक फॉर्म येऊन जातो, तो फॉर्मच पुढे चिरकाळ टिकून राहतो बऱ्याच काळापर्यंत, राईट. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो इन ॲनिमल्स दिस ग्रोथ इज सीन only up to a certain age, right? Okay. Next slide. However, cell division occurs in certain tissues and replace the lost cells. जसं की मी आत्ताच सांगितलं की जरी ग्रोथ थांबलेली आहे, सेल डिव्हिजन मात्र थांबत नाही. लॉस्ट सेल्सला रिप्लेस करण्यासाठी म्हणजे मेलेल्या सेल्सला परत नवीन सेल्स तिथे त्या टिश्यूजला त्या ऑर्गनला काम करण्यासाठी प्रोव्हाइड करून द्याव्या लागतात. आणि त्यासाठी सेल डिव्हिजन मात्र लाईफ लॉंग चालतं, ॲनिमल सेल असो का प्लांट सेल असो. ओके. युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्स ग्रो बाय सेल डिव्हिजन. साहजिक आहे, एक पेशीय सजीव त्याची ग्रोथ आपण कशी कन्सिडर करणार? इफ वी टॉक अबाउट इन्क्रीज इन मास अँड इन्क्रीज इन व्हॉल्यूम असं जर आपण गृहीत धरलं तर कसं कन्सिडर केलं जाऊ शकतं? सेल डिव्हिजन. एकाच्या 2, 2च्या 4, 4च्या 8, 8च्या 16, 16च्या 32 ही जी स्पीड वाढते याच्यामुळे एक्झॅक्टली काय होऊ लागलं? दॅर इज इन्क्रीज इन मास, दॅर इज इन्क्रीज इन व्हॉल्यूम. भलेही ते अतिशय मायक्रो लेवलला होत असेल पण होतं आहे ना. सो युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्स ग्रो बाय सेल डिव्हिजन. One can easily observe this in vitro culture by simply counting the number of cells under the microscope. आता इथं महत्त्वाचा पॉईंट आहे. विट्रो कल्चर आणि व्हायवो कल्चर असे दोन प्रकारचे कल्चर जनरली सायंटिस्ट लोक वापरतात त्यांच्या स्टडीजसाठी. ओके. कल्चर म्हणजे काय? अशी जागा जिथे सेल्सला वाढवण्यासाठी किंवा सेल्सला मल्टिप्लाय करण्यासाठी वातावरण एन्व्हायरमेंट प्रोव्हाइड करून दिलं जातं. ठीक आहे. वातावरण एन्व्हायरमेंट प्रोव्हाइड करून दिलं जातं. ठीक आहे. इन विट्रो म्हणजे लॅबमध्ये, डिशमध्ये, टेस्ट ट्यूबमध्ये एखाद्या नॉन लिव्हिंग कंटेंटवरती सेलची ग्रोथ करणे. ओके. आणि इन व्हायवो म्हणजे ग्रोथ करणे. ओके. आणि इन व्हायवो म्हणजे एखाद्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या बॉडीमध्ये सेल डिव्हिजन इनिशिएट करून देणे किंवा तिथं सेल डिव्हिजन करून मग त्याचा सेल्सचा एक्स्ट्रॅक्ट वापरणे, या सगळ्या गोष्टींना व्हायवो कल्चर म्हणू शकतो आपण. इन विट्रो कल्चरचं जर सिम्पल एक्झाम्पल द्यायचं झालं तर टिश्यू कल्चर.
टिश्यू कल्चर टेक्निक आहे किंवा टेस्ट ट्यूब बेबी आहे. ऑल दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ विट्रो कल्चर, राईट. आता इथे एक्झाम्पल कसं दिलेलं आहे, वन कॅन इझिली ऑब्झर्व सेल डिव्हिजन इन विट्रो कल्चर्स बाय सिम्पली काउंटिंग द नंबर ऑफ सेल्स अंडर द मायक्रोस्कोप. साहजिक आहे, सेल जेव्हा डिवाईड होते मायक्रोस्कोपखाली जर आपल्याला ती बघता येत असेल तर आपण साहजिकच त्याचा नंबर काउंट करून आपण हे आरामात सांगू शकतो की येस द सेल डिवाइड्स कंटिन्युअसली अँड इट इन्क्रीजेस इट्स ग्रोथ, दॅट इज द मास अँड वॉल्यूम. ओके. In majority of higher animals and plants, the growth and reproduction are mutually exclusive events. आता हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे परत. इन मेजॉरिटी ऑफ हायर ॲनिमल्स अँड प्लांट्स, म्हणजे जे हायर कोणाला म्हणता येईल आता, जे खूप ग्रेट आहेत किंवा खूप साईजनी मोठे आहेत त्यांना हायर वगैरे म्हणलं जात नाही. हायर बायोलॉजीच्या डेफिनेशननुसार हायर म्हणजे काय, जास्तीचा कॉम्प्लेक्स लेवल बॉडीचा जेव्हा वरच्या लेवलला जातो त्याला म्हणायचं हायर. म्हणजे बॉडी ऑर्गनायझेशनचा जर विचार केला तर इट इज सेल्युलर ऑर्गनायझेशन, टिश्यू ऑर्गनायझेशन, ऑर्गन ऑर्गनायझेशन अँड ऑर्गन सिस्टीम ऑर्गनायझेशन, राईट. तर ऑर्गन सिस्टीम म्हणजे कसं की एक्सक्रिटरी सिस्टीम, डायजेस्टिव्ह सिस्टीम, रेस्पिरेटरी सिस्टीम, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, ह्या सगळ्या सिस्टीम ज्यांच्या बॉडीमध्ये आहेत ते हायर ॲनिमल्स. ओके. ओके. आणि प्लांट्सचा जर विचार केला तर हायर प्लांट्स कोणाला म्हणलं जाऊ शकतं, द बेस्ट इव्हॉल्विंग प्लांट्स ऑन द अर्थ दॅट आर कॉल्ड एज हायर प्लांट्स. मग याच्यात कोण येणार, याच्यात सगळे एन्जिओस्पर्म्स येणार. ओके. एन्जिओस्पर्म्स म्हणजे सपुष्प वनस्पती, फ्लावरिंग प्लांट्स. ओके. तर सांगण्याचं वाक्याचं म्हणणं असं आहे की मॅक्झिमम हायर ॲनिमल्स म्हणजे ज्यांच्याकडे ऑर्गन सिस्टीम लेवल आहे आणि हायर प्लांट्स म्हणजे जे एन्जिओस्पर्मिक प्लांट्स, यांच्यामध्ये ग्रोथ आणि रिप्रोडक्शन आर म्युच्युअली एक्सक्लुझिव्ह इव्हेंट्स. हे दोन्ही गोष्टी एकत्र चालू शकतात, ग्रोथ आणि रिप्रोडक्शन. एक्सक्लुझिव्ह इव्हेंट्स म्हणजे खूप वेगळ्या पद्धतीच्या आणि खूप वेगळ्या लेवलवर चालणाऱ्या यातून गोष्टी आहेत. वन मस्ट रिमेंबर दॅट इन्क्रीज इन बॉडी मास इज कन्सिडर्ड ॲज ग्रोथ. नॉन लिव्हिंग ऑब्जेक्ट्स ऑल्सो ग्रो इफ वी टेक इन्क्रीज इन बॉडी मास ॲज अ क्रायटेरियन फॉर ग्रोथ. माउंटेन्स, बाउल्डर्स, सँड माउंट्स डू ग्रो. बघा तेच आहे परत की जर आपण ग्रोथला किंवा इन्क्रीज इन बॉडी मासला जर कन्सिडर करायचं म्हणलं, इन्क्रीज इन व्हॉल्यूमला जर कन्सिडर करायचं म्हणलं तर नॉन लिव्हिंग ऑब्जेक्टसुद्धा, भलेही सगळे नाही पण काही नॉन लिव्हिंग ऑब्जेक्ट्स मात्र ग्रोथ दाखवू शकतात, इन्क्रीज इन मास दाखवू शकतात. जसं की माउंटेन्स आहेत, बाउल्डर्स आहेत, सँड माउंट्स आहेत. डेझर्ट एरिया, वाळवंटाचं वादळ येतं त्यावेळेला वाळूवर वाळू लेअर तयार करत जाते अँड दॅट इज इन्क्रीज इन द मास. माउंटेन्स, लावारस ज्या वेळेला जनरेट होतो, बाउल्डर्स त्यांच्यावरती पण या सगळ्या गोष्टींचा इफेक्ट होऊ शकतो, राईट. बाउल्डर्स म्हणजे काय, एखादा खडक आहे त्या जिथे तो निर्माण झाला किंवा जिथे तो पृथ्वीच्या या सगळ्या भूकंप वगैरे या सगळ्या गोष्टींना कन्सिडर करून जिथे तो निर्माण झाला तिथून जर का तो डिटॅच झाला, तिथून जर का तो वेगळा झाला तर त्या रिजनला बाउल्डर्स म्हणायचं. ऑब्वियसली सगळ्या वादळांचा, पाऊस पाण्याचा, माऱ्याचा इफेक्ट याच्यावरसुद्धा होऊन याची पण साईज इन्क्रीज होऊ शकते. सो वी कॅनॉट कन्सिडर growth as a defining property of the living organism. However, this kind of growth is exhibited by non-living objects is by accumulation of materials on the surface. साहजिक आहे, जे नॉन लिव्हिंग कंपोनंट्स आहेत त्याच्यावरती याचा इफेक्ट होताना दिसू शकतो. In living organisms, growth is from inside. Growth therefore cannot be considered as the defining properties of the living organisms. जरी ग्रोथ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्समध्ये आतल्या साईडने होते तरीसुद्धा ग्रोथला आपण डिफायनिंग प्रॉपर्टी धरू शकत नाही. कंडिशन्स अंडर विच इट कॅन बी ऑब्झर्वड इन ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स हॅव टू बी एक्सप्लेन. देन we can understand that it is the characteristic of the living being and not the defining property of the living organisms. A dead organism does not grow. बघा, मेलेला कुठलाही सजीव ग्रो होऊ शकत नाही, म्हणून ग्रोथला आपण कॅरेक्टरिस्टिक कन्सिडर करू शकतो डेड ऑर्गॅनिझमचं, बट इट इज नॉट द डिफायनिंग प्रॉपर्टी ऑफ द लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. ओके, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट दॅट ग्रोथ इज नॉट द डिफायनिंग प्रॉपर्टी ऑफ द लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. येथे का लक्षात समराईज जर करायचं झाला पॅरेग्राफ तर कसं सांगू शकतो आपण की नॉन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स ऑल्सो ग्रो. Why we should consider non-living organisms as they grow? Because growth is considered in two contents.
वन इज इन्क्रीज इन मास, अनदर इज इन्क्रीज इन व्हॉल्यूम. आणि याचा जर विचार केला तर ग्रोथला आपण नॉन लिव्हिंगमध्येही बघू शकतो, लिव्हिंगमध्येही बघू शकतो. काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत, काही एक्झाम्पल आपण आपल्या रोजच्या लाईफमध्ये पण बघू शकतो. सो इट इज नॉट द डिफायनिंग प्रॉपर्टी ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स, बट इट इज द कॅरेक्टरिस्टिक ऑफ द लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. ओके, याच्यामध्ये तुम्हाला कुठे काही अडचण वाटते, काही कंटेंट जनरेट केलेला जो तुम्हाला समजत नाही किंवा एखादा पॉईंट समजला नाही, एखादा बिट समजला नाही, तर तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये येऊन तुम्ही क्वेश्चन्स करू शकता. आपण त्याच्यावरती डिस्कस करू शकतो.